कॅमेरा जर आतून गेला ना तर किती आहेत बघा बाटल्या. संपणारच नाही एवढ्या बाटल्या आहेत बघा. ठोकल्यावरती देतं. एवढं घट्ट आहे. काव्याला पण टेस्ट करायला द्या. बाहेरून बघा किती सुंदर वाटतं. आता दुसरीकडे लाईट बघा. नमस्ते सर्वांना. नमस्ते. तर तुम्ही व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल वाचून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही नवीन प्रकारचा बिझनेस चालू केला आहे. पण तो बिझनेसवरती सर्व तुम्हाला थंबनेलवरती दिसलंच की मी कशाबद्दल बोलतो आहे. पण सुरुवातीला सांगतो, जे आम्ही बिझनेस करतो आहे, बिझनेस नाही म्हणू शकत, एक सर्व्हिस देतो आहे, ते फक्त आपल्या इकडे जे फॅमिली मेंबर बुकिंग करून येणार आहे त्यांच्यासाठी. ही सर्व्हिस आपण कुठेही पार्सल आणि होम डिलिव्हरी काहीच नाही. तर ह्या दोन बाटल्यांच्या पाठी दोन बाटल्या अजून आहेत. कुठे आहेत त्या? व्रॅप्ड आहेत ते. चला दोन्ही महिलांनी एक एक बाटल्या उघडा. ते असे का ठेवलेले आहेत पेपरला लावून? ते एकमेकांना आदलू नये म्हणून. आणि फुलजा सेम क्या बात है. ह्याला म्हणतात रत्नागिरीच्या आंब्याचं ओरिजिनल आमरस, जे आम्ही अवेलेबल केलेलं आहे. आता एवढा सर्व येल्लो बंगला आहे तर येल्लो बाटल्या नको का? येलो बाटल्याशिवाय शिवाय का? पण आता समजा आता मी येतोय, तुम्ही कस्टमर आहे, चला तुम्ही कस्टमर म्हणून बसा. तर आता तुम्ही इकडे बघू शकता आपला अरेंजमेंट झालेला आहे. तर सर्वात आधी आपण आपल्या पाहुण्यांना बोलवणार आहे. ते आहे शुभांगी कीर आणि माझी बायको. चला तुमचं स्वागत आहे. शुभांगी कीर, जरा पडदे साईडला करूया. थांबा जरा. तुम्ही पण तुम्हाला पण ऍडव्हान्स मध्ये सांगतो, जरा कॅमेरा जरा जवळ घेतो आणि तुम्हाला सांगतो, जेव्हा पण तुम्ही जर इकडून एंट्री करत असाल तर तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की जरा पडदे साईडला करा आणि मग एंट्री करा. हे बघा, असे पडदे साईडला करा आणि मग उघडा. आपका स्वागत है, दोनों का स्वागत है. तुमच्यासाठी लावलेले आहेत. छान आहे. अरेंजमेंट कशी वाटली? मस्त, एकदम छान. ह्याला आपण नाव देऊया गोल्डन रूम. बरोबर, तसंच वाटतोय ना जरा एकदम. हा आमचा फ्रंट टेरिस फेसिंग हॉल आपण पण बोलू आणि आपण ह्याला गोल्डन रूम सुद्धा बोलू. ठीक आहे, जसं आपण ह्याला बावडी म्हणलो आहे तसे ह्याला गोल्डन रूम बनवूया आपण. तर कसं वाटतंय तुम्हाला झुंबरच्या खाली बसल्यावरती? झुंबरच्या खाली बसणाऱ्यांना 20 रुपये जास्त द्यावे लागत आहे. जो कपाट. ठीक आहे, रेडी. तर असे बघा, इकडे सर्व असे बसलेले असणार. त्यासोबतच आपण घेऊन जाणार आहे इकडे बाटल्या. आणि जेव्हा पण ही बाटली तुमच्याकडे अशी चालत येणार आहे तेव्हा तुम्ही काय म्हणायचा डायलॉग? काय म्हणायचं? सर्वांनी घ्या, थोडी घ्या, थोडी घ्या, सर्वांनी घ्या, थोडीच घ्या, कारण आमरस आहे, ते महाग आहे. आता हा आमरस कितीला पडेल, किती रेट आहे ते सर्व सांगतो. पण आपण ओपन करूया. ओपन करायच्या अगोदर मी तुम्हाला अजून एक दाखवतो बघा. इथे आपण जेवढे वाट्या घेतले होते ना भाजींच्या वाट्या, ते सर्व आपण इकडे आणलेले आहेत. मला बघायचे आहेत की एक बॉटल, ही जर एक बॉटल आपण फोडली किंवा उघडली तर असे किती वाट्या भरतात. त्यासाठी सर्व वाटे आणलेले आहेत. वाट्या आणलेल्या धुवायला लागतील काजलबाई. चला, कमीत कमी माझ्या हिशोब तुम्ही एक अंदाज सांग. काजल, अंदाज सांग, या बाटलेत किती वाट्या भरतील? हाच प्रश्न मी तुम्हाला सुद्धा सर्वांना विचारतोय. हा, आता अशी लाईट चांगली येते. किती? 5 बोलतेस? 7-8 भरेगा. 7-8 भरेगा? मला पुरा भरणार, पूर्ण भरायचंय एवढं इथपर्यंत. तुझी हिंदी मराठीची आत्मा कुठून येते मधीच? हमारे में 2 आत्मा, एक जीवित आत्मा आहे, एक बुड्ढी आत्मा आहे. हे काय? 1 2 3. तू किती बोलते भरणार? मला वाटतं 7-8 भरतील. एवढं भरलं नाही तर ना, म्हणजे. अरे बाई, प्रश्न तेच आहे, पूर्णच भरायचं आहे आपल्याला. तर माझ्या हिशोबाने 1 2 3 4 5 6 भरतील. माझा आन्सर 6 आहे. 5. तुझा आन्सर? 7 किंवा 8. ओके, ठीक आहे. चला 7 किंवा 8. आता हे सर्व घे, कमीत कमी 8 घे, म्हणजे मॅक्झिमम जेवढे आन्सर होते ना तेवढे आपण आता घेऊन जाऊया. आणि नवीन असल्यामुळे आपल्याला सर्व हे धुवायला लागतील. आपल्याला बेसिन आतमध्ये सुद्धा आहे आणि बाहेर सुद्धा. आपण इथे सुद्धा धुवू शकतो. एक चांगल्या प्रकारे. पाणी किती फोर्सने बघूया. पाणी चांगला फोर्सने आहे ना? मी कमी सोडते. तर अशा प्रकारे आपण सर्व धुवून घेत आहे. आणि लाईट्स बघू शकता तुम्ही किती ब्राईट आणि मस्त आहे. म्हणजे माणूस जेवायलाही बसला तरी तुम्हाला सर्व क्लिअर दिसणार. आणि त्यासोबतच आम्ही
इकडे एक सिक्रेट वस्तू आणलेली आहे. ते काय सिक्रेट वस्तू ते तुम्हाला नंतर आम्ही खोलून दाखवू. ठीक आहे, आधी वाट्या किती भरणार आहे ते बघायचं ते आहे ना. बघायचं आपल्याला. आणि हाच प्रश्न मी तुम्हा सर्वांना पण विचारतोय आत्ताच उघडायच्या अगोदर सिन्सिअरली सांगा की तुम्हाला किती वाटा त्या वाट्या भरतील. जसे मी सांगितले होते 6, मम्मीने सांगितले होते 7, काजलने किती सांगितले होते? नाही, मी 5 सांगितले. 5, मी 6. काजल तू किती सांगितलेस? 7, 8. 7 पकडायचे. 5, 6, 7. तुमचं किती उत्तर आहे बघूया आणि राईट असेल तर तुम्ही स्वतःला शाबासकी द्या. 1, 2, 3, 4, 5. बघा 5 कदमों में आपके सामने हाजिर है हाजी इतना बड़ा वजीर. आणि आता हे आपण ओपन कसं करायचं माहिती आहे? सिटी मारायला येते, हा सिटी मारायला येते. वाव, मस्त. बघितलं? झूम करून जवळ येऊन दाखव कशी ओपन करायचं. काय करायचं माहिती का? ह्याचं सिक्रेट आहे. काय माहिती का? पहिलाच ओपन करून ठेवायचं, पहिलाच ओपन करून ठेवायचं आणि असं वरती ठेवायचं. हे बघा ओपनच झालं ते. सिटीवर ओपन करायचे. आता इथे बघा ही बॉटल कितीला पडते ते तर तुम्हाला अजून सांगितलेलं नाही, पण आता आपण सर्व करणार आहे. इकडे डेकोरेशन पण बघा किती सुंदर प्रकारे केलेलं आहे. थांबा तशी पकड. सुगंध येतोय ना आंब्याचा. काय येते? एक सुगंध येतो एकदम ओरिजिनल आंब्याचा. ओरिजिनल आंब्याचा. हापूस हापूस. वा वा, असा समोर ठेवला असेल. जर तुमचा मोठा ग्रुप आला तर तुम्हाला इकडे एन्जॉय करायचे अनलिमिटेड चान्सेस आहेत. बरोबर? तर ठीक आहे, आता आपण ही बॉटल घेऊया आणि आता एक एक आपण सर्व करूया. कसा पडतंय तुम्ही पहिल्यांदा बघा. निघतच नाही म्हणजे घट्ट किती आहे बघा. निघाला घट्ट आहे ना? घट्ट आहे हे एकदम. बघा असं केलं तरी पटकन निघत नाही ते. तर आपल्याला ती टेक्निक करावी लागेल. कसली टेक्निक माहिती आहे का काजल? काय हा. बघ जरासा वरती हे करून बोट लाव त्याला. ये हाँ ओरिजिनल है. मस्त आहे ना? मतलब मेरे को मेरा ना नेबर का याद है. वो आजी ना ऐसा आमरस बना देती और हमेशा हम लोग को देती थी टॉप टॉप वर. तो सेम अरे? टेस्ट पड़ते हो. आमच्या काजलमध्ये ना हिंदी बोलायची आत्मा जागृत होते. अरे नाही मी हमारा देश हिंदी है तो हिंदी को भी सपोर्ट करती है. आता तुम्हाला सांगतो काय सांगत होतं मीच विसरलो बाबा. माझ्या गडबडीत. हा तर शे व्हिडिओचा लिंकच गेली माझी. वाट लागली. काय करणार आहे? माझ्याकडे आणला मी माझा एक्सपिरियन्स सांगितला. नाही पण सोशीच आता एकदम 5 original वाट्या आहे. 5 वाट्या भरून दाखव पहिले. हा आता किती वाट्या भरतात ते आपल्याला बघायचं हा, आहे. पहिले मी 5 खरं सांगतोय, मी काय बोलणार होतो ना, मी लिंक मध्ये असतो. कधी पण मी ब्लॉगिंग करतो ना, माझ्या माइंड मध्ये सर्वच असतं, पण लगेच उडालच माइंड मधून. भरूया आपण. ठीक आहे चालेल, आपण भरूया. आता काजल चल तू सर्विंग कर सर्व ह्याच्यात आणि तुम्हाला दाखवायचंय. हा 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 जे करायचं होतं ते मला लक्षात आलं. दाखवा. हे कसं काढायचं बाहेर. कशी टेक्निक आहे माहिती का काढायची याची? ते मी एका रील मध्ये बघितलेलं. ते दारू पिणारे काय करतात असंच करतात ना काहीतरी. दारू पिणारे तर असं अशी सव करतात ना. निघतच नाही ते बाबा. एवढं घट्ट आहे. हा कसले 5 बाटल्या भरतात ते 4च वाट्या भरून भरतील. गेला तर हे होईल. एवढा नाही पुरणार. आता आम्ही भरतो बघा फटाफट आणि किती होतं तुम्हाला दाखवतो. ठोकल्यावरती देतं हा, एवढं घट्ट आहे. बघा. आणि तुम्हाला माहिती आहे की जर मी तुमच्यासाठी आणणार आहे आणि तुमच्या समोर एवढ्या रत्नागिरीमधून जर कुठे तुमच्या समोर मी पेश करणार आहे तर मी क्वालिटी चांगलीच ठेवणार. ह्याच्या अगोदर मी 2 बाटल्या रिजेक्ट केलेल्या आहेत. म्हणजे जे मी टेस्टिंगला आणले हा, होते आणले होते ते बरोबर. कसे टेस्ट लागत होते माहिती का? आंबावडी सारखे. ओकावाडी सारखे. सुंदर सुंदर अति सुंदर. थांबा, इथे 3 भरलेले आहेत, इथे 4थी भरते आहे, पण अजून फुल नाही भरलेले आहे. ते मम्मी आपण फुल नाही भरले. फुल भरलं एवढं नाही भरणार. ओके. ती जास्त नका भरू. ती बाकीच्या ही बघा, ही भरूया आता. बस. तर कोणाचं उत्तर 5 होता? माझा उत्तर 5 होता. तर आता बाटली थोडीशीच राहिलेली आहे. 5.5 झाली तर मॅच ड्रॉ होणार. तू 6 बोलला होता ना. हा. तुझं बरोबर होता. तो ओंकार विजेता आहे. टाका आधी. बघा जजमेंट किती राईट आहे आमचा. आणि सर्वांना भरून दिलेला आहे. कोणालाच असं कमी करून कंजूसगिरी नाही नाही. नाही, कंजूसगिरी नाही बघा, केली. बरोबर बरोबर. 6. असंच तुम्हाला भरूनच देणार आम्ही सुद्धा. ठीक आहे. एक्झॅक्ट 6. आणि जो लकी असेल माझ्यासारखा, आता बघा हाय ह्याच्यात काय
पडतंय सगळं. पाणी टाकून का पिऊणार काय नाही तुम्हाला सांगतो, त्यानंतर आपण जर असं उभं केलं नाही जर 10 मिनिटं साईडला उभं ठेवलं ना तुम्ही हा तर ही खाली येणार आणि मग परत pour केलं तर हे. तर आम्ही तुम्हाला सांगत होतो तेच बघा थोड्या वेळानंतर 10 मिनिटानंतर बघा ह्याच्या खाली राहिलेलं आहे. आता किती बाहेर येतं तुम्हाला दाखवू का मी. समजा आपण ह्याच्यातच काढतोय बघा तर किती बाहेर येईल तुम्हाला दाखवतो बघा. म्हणजे सकाळची किती वाटते पेपर हे बघा एवढे सर्व येते. टेस्टिंग म्हणून तुम्हाला दाखवलं बघा केवढं सर्व मटेरियल बाहेर आलेलं आहे. पण तेवढा वेळ नसेल तर चाटून खावा. पण वाटली चाटताना पण का म्हणजे आरामात चाटली पाहिजे नाही तर त्याची कडा फुटलेली असते. ओके तर अशी या बाटली बघा, बिटली चाटू नका ते असं अशी कोणी करू नका. जे मी ट्राय केलं डू नॉट ट्राय एट होम. बाटली बिटली चाटू नका. त्यांनी तर तसं दाखवलं. इथे बघा आपण हे 4 मग बंद करूया. हा तुम्ही हे 6 प्रकारे एकदम व्यवस्थित सजवा मग बघूया चला. तर तुम्हाला इकडे आता प्राइस डिस्क्लोज करायची वेळ आलेली आहे की ही एक बॉटल जे अर्धा लिटरपेक्षा जास्त आहे आणि 1 लिटरपेक्षा कमी आहे तर ही ऑलमोस्ट 600 to 650 ml आहे. डिपेंड की वरती खाली होऊ शकतं म्हणून आपण एक्झॅक्ट नाही सांगत आहे. आणि ही बॉटल ही जी मोठी बॉटल दिसते जी आता सध्या उभी आहे एवढी आणि जी टेम्पटिंग आहे आणि ओरिजिनल आहे ती तुम्हाला बॉटल पडणार आहे 180 रुपीज. 200 बोलायचं कमी करून 180ला द्यायचं. मग आपले डायरेक्ट सबस्क्रायबर आपल्या फॅमिली डायरेक्ट 180च म्हणायचं. 180ला आहे आणि त्याचे 6 वाट्या बनतात तर 180 डिवाइडेड बाय 6 इज 30. म्हणजे आपल्याला एक वाटी ही 30 रुपयाला मिळते. बरोबर. आपल्याच फॅमिली मेंबर्समध्ये जर कोण आलेत ना जर ते एक्स्ट्रा मागतात आहेत तर एक वाटी 30 रुपयाला मिळेल. पण हीच वाटी जर बाहेर मिळालं तर 50 रुपये तर घेणार माणसं. आणि त्याच्याबरोबर एकदम हां तर आता मी तुम्हाला इकडे सांगतो आहे आम्ही जे काय म्हणतात ह्याच्याबरोबर काय खातात आमरस पुरी. पुरी आमरस पुरी खातात. काजलच्या घरी चपाती खातात वाटतं. नाही मी बोलले कारण की आम्ही आणली चपाती काय झाला झालं सांगितला ठीक आहे. इथं आता मी तुम्हाला सांगतो आमच्या इकडे आमरस पुरी आम्ही 65 रुपीजला देणार आहोत. त्याच्यात तुम्हाला 5 पुऱ्या आणि 1 वाटी आमरस मिळेल. जर तुम्ही एक्स्ट्रा वाटी आमरस मागता येतात 30 रुपये वाढतील तुमचे. ठीक आहे. म्हणजे असं इन शॉर्ट बोलू शकता 100 रुपयात 5 रुपये कमी त्याच्यात 2 वाट्या आणि 2 वाट्या आमरस आणि पुऱ्या येतील तुम्हाला. तुम्ही ना एका वाटीमध्ये सफिशियंट नसाल तुम्ही अजून 2-3 वाटी घ्याल कारण की त्याची चवच नाही तर सरळ बाटली घेऊन जावा घरी. आणि बाटली पण घ्या. आणि तुम्हाला आता मी टेस्ट करायच्या अगोदर बाटलीचा स्टॉक दाखवतो की आमच्याकडे किती बाटल्या आहेत ते. सगळे तुमच्यासाठी चांगले आहेत. तर आता तुम्हाला स्टॉक दाखवायची वेळ आलेली आहे. हा बघा स्टॉकचा बॉक्स नंबर 1. असे किती बॉक्स आहे तुम्ही आता बघा फक्त. बाबा ढकलत नाही. आला बॉक्स नंबर 2. ते जड काचेची बाटले आहेत ना. आता जड तुम्हाला आहे. ओपन करून दाखवतो. तिकडे आमचा बघा स्टॉक बाहेर येत आहे. स्टॉकची काय कमी नाही पडणार तुम्हाला. 1 पिया काय 2 पिया का 10 पिया स्टॉक आपल्याकडे भरपूर आणलेला आहे. आपण बघू शकता तुम्ही. क्या बात है क्या बात है. ये तो शुरुआत है. बरोबर ना. होय आगे आगे देखो. होता हे क्या पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. वाह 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 वाह. तर तुम्ही इकडे बघू शकता आमच्याकडे स्टॉक किती आहे. असा कॅमेरा जर आतून गेला ना तर किती आहेत बघा बाटल्या. संपणारच नाही एवढ्या बाटल्या आहेत बघा. एवढी चॅलेंज कोण पिऊ शकतं काय. नाही ना. 2 बाटल्या 3 बाटल्यामध्ये फुल होऊन जाईल. तर तुम्हाला कसं वाटतंय बघा स्टॉक. या एक या इकडे आणि सर्वांनी 4 पटापट उचला आणि पियायला घ्या. एवढा स्टॉक आहे बघा आमच्याकडे. हे आमच्याकडे टोटल तरी आता 50 बाटल्या आहेत आपल्याकडे. ठीक आहे. ऑलरेडी स्टॉकमध्ये आहेत. आता कधी लवकरच संपतील. हे बघ पटकन संपतील. जेवढे संपणार ना तेवढे आम्ही तुम्हाला सांगणार. ओके. आता तुम्ही सर्वांनी स्टॉक तर बघितलाच. स्टॉक भरपूर आहे आपल्याकडे. एवढा स्टॉक आहे की काजलनी खाल्ला तरी संपणार नाही. तर आता टेस्टिंगची वेळ आलेली आहे. चला आता किती ओरिजिनल आहे बघा. बघा ठीक आहे. इडलीचा बेटर. चला मम्मी मी माझा घेतलेला आहे चमचा. हे आपल्या फॅमिली मेंबरला मी भरवतोय. आम्ही पण घ्यायचा ना. चला तुम्ही पण खावा. 3, 2 शुभारंभ कीजिए. चलो खाइए. हे घ्या तुम्ही पण आ करा. आता कसं वाटतंय मम्मी. कसं ओरिजिनल आहे. एकदम भारी सुंदर ना. मस्त. काजल कसं आहे. नो कमेंट्स. नो कमेंट म्हणजे नाही मला आवडलं. खायचं ते बघतो. अच्छा. आता तुमच्या तोंडाला पाणी सोटायला मी खाऊन दाखवणार आहे. खूप टेस्टी हा.
एक नंबर. मस्त. एक नंबर. लगेच कळतो की हा ओरिजिनल आहे, काही कालवलेलं नाही. आणि तुम्ही पण विचार करा ना, जर मी जर चॉईस करणार आणि आपल्या सर्व फॅमिली मेंबर्स इकडे येणार, त्यांना जर मी देणार आहे तर मी ओरिजिनल वस्तूच देणार. मी रेजी मी गॅरंटी देतो तुम्हाला, या आमरसची मी गॅरंटी देतो. ही आणि बॉटल तुम्ही स्वतःच्या माहिती याल आणि तुम्ही टेस्ट कराल ना, तेव्हाच तुम्ही बोलाल की एकदम ओरिजिनल आहे, यात काहीच एक कालवलेलं बाटली नाही. खायच्या ऐवजी 2 बाटली घ्या. हा. आणि मी तर तुम्हाला सांगतो, जेवढे पण बुकिंग करतील ना त्यांनी ही हे सर्व बाटल्या तुम्ही घरी घेऊन जावा. कारण आम्हाला सध्या पॉसिबल नाही आहे मुंबईला डिलिव्हर करणं, पुण्याला डिलिव्हर करणं सध्या पॉसिबल नाही. पण मी ट्राय करेल, एवढा जर ओरिजिनल आहे तर तुमच्यापर्यंत पोहोचायचा फ्युचरमध्ये ट्राय करेल. सध्या ही फक्त आमच्याच घरी आणि फक्त बुकिंग करणाऱ्यांनाच अवेलेबल आहे 1 for 180 रुपीज. आणि जर 2 घेतल्या तर 360 होतात, तर ते पण 350 लावणार, म्हणजे त्याच्यात पण 10 रुपये कमी. ठीक आहे, 180 एक आणि 2चे 350 रुपये, म्हणजे 350 रुपये तुम्हाला ऑलमोस्ट 1 लिटरच्या 1 किलोच्या वरती मिळतात आहे. आणि हे किती वेळ आपण स्टोर करून ठेवू शकतो? हा, आता तुम्हाला सांगतो, आता जर ही बॉटल आपण उघडली आहे, अर्धी संपली आहे आणि अर्धी राहिली आहे किंवा थोडी राहिली आहे, थोडी भरलेली आहे, उघडल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायची. आणि उघडायच्या आणि ही बघा, ही उघडलेली ना, हे पॅक बंद आहे ना, तर ही ऑलमोस्ट 6 महिने वर्षभर राहणार तुमच्याकडे, हे जी गॅरंटी आहे. पण मी तर सांगू, तुमच्या घरी 2 दिवस पण राहणार नाही. ऍक्च्युली हा, कारण खायला घेतला परत घ्यायला रत्नागिरी तिथे यावं लागेल आमच्याकडे, आणि बॉटल खायचं आणि मग परत बॉटल पण घेऊन जायची. परत रिपीट करतो, 6 महिने वर्षभर आरामात बंद राहणार ती अशीच. म्हणजे जर उघडली नाही तर ती फ्रीजमध्ये नका ठेवू, उघडल्यानंतरच फ्रीजमध्ये ठेवा. म्हणजे मी तुम्हाला सर्व कंडिशन सांगितले, जे मी ज्यांच्या बाहेरकडून म्हणजे ज्यांच्याकडनं मी घेतले त्यांच्याकडून मी सर्व इन्फॉर्मेशन काढली. जास्त मार्जिन न ठेवता तुम्हाला मी सर्व पुढे देतोय. जर नॉर्मल असेल ना तर तुम्हाला अजून स्वस्तात मिळेल, पण ओरिजिनल खायची सवय लावायची. ओरिजिनलच खायचं कधी पण, जसं ओरिजिनल खरवस तर ओरिजिनल आमरसच खायचं. तर अशा प्रकारे आम्ही आमरस खाणार आहे. सध्या आम्ही पुऱ्या नाही बनवल्या आहेत, म्हणून आम्ही आणलेल्या आहेत काय काजल? चपात्या. आता इथे बघा येत आहे चपात्या. आणि तुम्ही विचाराल ही अशी कशी चपाती आहे, कोणाची राहते, तर आम्ही अशी ठेवतो ती. तेच म्हणजे राहते ना कुठे तोडलेली. तर अशा चपाती आमरस खाण्यापेक्षा आमरस पुरी जर खाणार आहात, मी जर तुम्हाला सांगितलं होतं की मी देणार म्हणजे देणार, अवेलेबल केलं म्हणजे केलं मी, तर तुम्हाला हे आवडलं का सांगा. चौथं नाही घेता आली, पण आमचे एक्सप्रेशन बघून तुम्हाला कसं वाटलं, आमचं एवढं बोलणं एका व्हिडिओमध्ये फक्त ह्याच्या डिस्क्रिप्शन देणं, म्हणजे तुम्ही विचार करू शकता की एक आपल्याला बेस्ट प्रोडक्ट मिळालेला आहे रत्नागिरीचा, तो पण बरोबर ओरिजिनल एकदम. ज्यांनी रत्नागिरीमध्ये त्यांचे मँगोज पण रत्नागिरीचे आणि त्यांचं होम प्रोडक्शन आहे. ठीक आहे, त्यांच्यात आपण डायरेक्ट बाटल्या एवढ्या स्टॉक देतो. आम्ही तुम्हाला स्टॉक दाखवले, एवढे सर्व आम्ही डायरेक्ट स्टॉकच्या बाटल्या आम्ही स्वतः घेतलेल्या आहेत. म्हणजे आम्ही एवढे घेतले, आत्ताच घेतलेले आहेत ते, आणि ते पण चवीला एकदम छान आहे. आता इथे आम्ही खातो. सर्वात आधी तुम्हाला पण जरासा एक तुकडा मोडून आमरसमध्ये बुडवून चला सर्वांनी आ करा. नंतर म्हणाल की पप्पूने आम्हाला खायला नाही दिलं, चला तुमच्यातर्फे मीच खातो. खरं म्हणजे ते टेस्ट करायला इकडे यावं लागेल. माझा स्लाइस मँगो पण म्हणजे एक लेवल मँगोची लेवल आहे, पण त्यानंतर जर काय खायला वाटेल ना तर ते आमरस हाच वाला आमरस एकदम सुंदर, एकदम छान. तर तुम्हाला कसं वाटलं प्रिपरेशन, आम्ही तुम्हाला सर्व दाखवण्यासाठी कशी काय एफर्ट्स घेतली ते तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला नक्कीच सांगा. बाहेर न खाता कधी तुम्हाला जमलं तर मी जर असेल अरेंजमेंट करायला तर मी तुम्हाला अशी हेल्प करू शकतो. ह्याची मी सर्व्हिसची गॅरंटी देतो तुम्हाला. तर तुम्हाला कसं वाटतं नक्कीच सांगा. आणि हा रेसॉर्ट टेरेस विला बुक करण्यासाठी नंबर स्क्रीनवरती दिसत असेल, त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सॲप मेसेज करा. फक्त व्हॉट्सॲप मेसेज करायचं, कॉलिंग नाही करायचं. सर्व रेट्स मी तुम्हाला व्हॉट्सॲपवरती शेअर करेन. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण सर्व माहिती दिलेली आहे. तर एक प्रोडक्ट तुम्हाला इकडे आमचा दिसलेला आहे. असे आम्ही ओरिजिनल किती प्रोडक्ट्स ठेवू, त्यासाठी फक्त तुम्हाला इकडे येऊनच खायला पाहिजे. आता इथे बघा मी बसतो आहे आणि तुम्हाला एक आज सांगतो, आम्ही आता टेस्ट केली ना, बॉटल जरा साईडला घेऊया. ओके, आता काजल दिसत आहे तर मम्मी नाही दिसत आहे. जाऊ दे, कोणीच नको दिसत आहे, मी दिसतोय ना तुम्हाला. मला एक सांगायचं आहे की बरोबर आमरस खायची चव ना, म्हणजे खायची जी मजा आहे ती पुऱ्यासोबतच आहे, चपाती बरोबर नाही. कारण चपाती बरोबर चपातीची चव लागते, पुरी म्हणजे आमरसची चव जाते. त्यामुळे हायली रिकमेंडेड, तुम्हाला पण पटतच असेल ते की आमरस खायचं ते एकटं, नाही तर जोडीला फक्त पुरी येणार. श्रीखंड पुरी, आमरस पुरी, तसंच चपाती बरोबर चपातीची चव येते. दिस कॉम्बिनेशन इज रॉंग, पण पोट आणि भाजी ठरलेलंच आहे. हां, दिस कॉम्बिनेशन इज रॉंग, पण पोट भरण्यासाठी काय करणार? कसं आता आमच्याकडे होती ना चपाती, म्हणून आम्ही चपाती सोबत खातो. पण पुरी, आमरस पुरी तर नक्कीच मिळणार आमच्या इकडे. ठीक आहे, तुम्हाला आम्ही आमरस पुरी देणार. ओके
तर आता इथे बघा माझ्या हिश्श्याची सर्वात आधी संपलेली आहे आणि काजल आणि मम्मी खात आहे. मी तुम्हाला एक रिव्ह्यू देतो की बोलतात ना मन शांत झालं, सॅटिस्फाईंग आहे, बरोबर ना मम्मी? मस्त. आणि आम्ही आता बघा असं नाही की आम्ही 2-2 खाणार आहे, तर एवढे जर आता ओपन झालेले आहेत तर आता तुम्हाला सांगतो, एक वाटी राईट साईडच्या नेबरला जाणार आहे, एक वाटी काव्याच्या म्हणजे ह्या साईडच्या नेबरला जाणार आहे काव्याला, आणि एक वाटी आपल्या पाठच्या नेबरला जाणार आहे. हे तिन्ही वाटी आपल्या नेबर्सला जाणार आहेत. म्हणजे आम्ही तसंही आम्ही शेअर करणार आहे टेस्टिंगसाठी. तर तुम्हाला कसं वाटलं सांगा नक्कीच. आणि चपाती खायला कमी येतात आमच्याकडे चपात्या. तर इथे बघा आम्ही तुम्हाला दाखवतो बघा, 3 नाही तर दोघांचं म्हणजे 2-2 देतो. पाठचे नाही आहेत ना, पाठचे आमचे बघितलं बाहेर गेलेत, तर आम्ही काव्याच्या घरी पण 2 देतोय आणि आमच्या जे बुब्बूंचं घर आहे त्यांना पण 2 देतो आम्ही. चला या. तिला काय झालं इकडे ना, ती चावत होती, नंतर तिकडे गेली. लाईट बघा रात्रीची पण किती लाईट येते सर्व. आणि आमचे बुबू बघा, आम्ही चाललो द्यायला. काव्य दाखव इकडे आण. लाईट कमी आहे ना काकी, टेस्ट करून दाखवा आम्हाला कसं वाटतंय सांगा. ह्याचा आवाज घालव ना जरा. काव्याला पण टेस्ट करायला द्या. काव्या छान आहे. आमरस छान आहे. आमरस छान आहे. काव्याला भरवा. ए काव्या मॅडम इकडे. कसा आहे तो सांगा. बाहेरून बघा किती सुंदर वाटतं. आता दुसरीकडे लाईट बघा कशी कमी आणि इकडे बघा किती मस्त वाटते. 2 सर्व झाले ना. फक्त इकडे आता थोडंसं बांधकाम राहिलं आहे म्हणून वाळू आणि सिमेंट राहिली आमची बघू बघा. अजून एक तुम्हाला रिव्ह्यू द्यायचा आहे. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून खाल्लात ना तर त्याची चव जरा अजून चांगली वाटते खायला. तर तसंही तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. ठीक आहे, आता दाखव 2 दुसरे. तर हे आता आपण त्या घरी देणार आहेत. आणि व्हिडिओचा एंड बघा, काढलेल्या बाटल्या परत भरावे लागतात त्या दाबाला. हे आपल्याला सर्वांना दाखवण्यासाठी आपल्याला बाहेर काढावे लागले. आणि आता परत पेपर रॅप करायचं. मग मी कसं करायचं पॅकिंग दाखव. असा एक पेपर घ्यायचा, बाटलीला रॅप करायचं आणि सर्व व्यवस्थित ठेवायचं. आणि ही बॉटल्स आपले वर्ष 6 महिने वर्षभर आरामात राहणार बाहेरच. ठीक आहे, करायची तर इथेच यावं लागेल. तर प्रोडक्ट एकदम छान आहे. तुम्हालाही कसं वाटलं आम्हाला नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. इथे भूक लागली आहे म्हणून आम्ही व्हिडिओ संपवला लगेच. बाय बाय. बाय बाय. बाय.